हॅलो एव्हरीवन, वेलकम टू स्प्लेंडिड एज्युकेशनल हब. तर आज आपण बघणार आहोत सबस्ट्रॅक्शनची दुसरी ट्रिक, ती म्हणजे 41 ते 49 पर्यंत जर आपण 36 मायनस केलं तर त्याचा आन्सर आपण इझिली मुलांना कसं शिकवायचं. ठीक आहे, तर त्याची एक ट्रिक आहे. 41 मायनस 36 जर तुम्ही तसं बघितलं तर 5 हे आन्सर येतं. 36 मध्ये जर 5 मिक्स केले, 36 मध्ये जर 5 ॲड केले तर 41 हे आन्सर येतं. पण 41 मायनस 36, ठीक आहे, हे मुलांना थोडंसं अवघड जातं. तर त्याची एक ट्रिक आहे, ती आपण पाहूयात. 41 मायनस 36चं आन्सर आपल्याला येतं 5. ठीक आहे, 5 हे आन्सर येतं. ते कसं येतं? 4 + 1 इज 5. 5 इज द आन्सर. 42 मायनस 36, ठीक आहे, 42 मायनस 36, 4 + 2 6, 6 इज द आन्सर. ठीक आहे. 43 मायनस 36, 4 + 3 7, 7 इज द आन्सर. 44 मायनस 36, 4 + 4 8, 8 इज द आन्सर. 45 मायनस 36, 4 + 5 9, 9 is the answer. 46 minus 36, 4 + 6 10, and 10 is the answer. 47 minus 36, 4 + 7 is equal to 11, 11 is the answer. 48 minus 36, 4 + 8 is equal to 12, and 12 is the answer. आणि 49 minus 36, 4 + 9 is equal to 13, and 13 is the answer. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. थँक्यू.